ಬಂದು ಆನಂದ ಪರಮಾನಂದ ಆನಂದ ಪರಮಾನಂದ ನೀಲವರ್ಣನ ಅಂದವ ನೋಡಿ ಹೂವರಳಿ ಮಾಡಿದೆ ಮೋಡಿ ಕಾಣುವ ಕಣ್ಣಿಗೊಂದು ಆನಂದ ಪರಮಾನಂದ ಆನಂದ ಪರಮಾನಂದ ಕೃಷ್ಣ ನೀ ಆಡಿದ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡು ಕೃಷ್ಣ ನೀ ಆಡಿದ ಲೀಲೆ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡು ಕೃಷ್ಣ ನೀ ಆಡಿದ ಲೀಲೆ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡೋ ನೀ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡೋ ನೀ ಕೃಷ್ಣ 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 ಚಂದ್ರರ ಕಣ್ಣು ಬರೆದು ಚಂದ್ರನ ಬೊಟ್ಟು ಇಟ್ಟು ಚಂದ್ರರ ಕಣ್ಣು ಬರೆದು ಚಂದ್ರನ ಬೊಟ್ಟು ಇಟ್ಟು ಚಿನ್ನದ ಕೈಯನ್ನಿಟ್ಟು ಕೃಷ್ಣ ನೀ ಆಟವಾಡು ನನ್ನೊಡನೆ ಆಟವಾಡು ಚಂದ್ರದ ಕಣ್ಣು ಬರೆದು ಚಂದ್ರನ ಬೊಟ್ಟು ಇಟ್ಟು ಚಿನ್ನದ ಕೈಯನ್ನಿಟ್ಟು ಕೃಷ್ಣ ನೀ ಆಟವಾಡು ನನ್ನೊಡನೆ ಆಟವಾಡು ಕೃಷ್ಣ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡು recording ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡು ನೀ ಕೃಷ್ಣ ನೀ ಆಡಿದ ಲೀಲೆ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡು ನೀ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಆಡು ನೀ ಕೃಷ್ಣ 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 Can you click this? ಕೃಷ್ಣ The next slide. ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ Or do you want me to sit here? ಕೃಷ್ಣ No, this is fine. ಕೃಷ್ಣ This is fine. ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ತುಳಸಿದಳ ಆಯ್ದು ತಂದು ಕೃಷ್ಣ ನಿನಗೊಂದು ಮಾಲೆ ತುಳಸಿದಳ ಆಯ್ದು ತಂದು ಕೃಷ್ಣ ನಿನಗೊಂದು ಮಾಲೆ ಬಲವಾದ ದಾರ ಕಟ್ಟಿ ಎಂದೆಂದು ಹಾಕುವೆನಾ ಎಂದೆಂದು ಹಾಕುವೆನಾ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಭಾರಿ ಲೈಕ್ ಭಜನ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು हरे कृष्ण पुरा जणांना स्वागत असतं आईची सेशन आणतो खूप खुशी झाली पुरा गुर्ताचेची आणि पुरा जनाक 100% गुर्तस की देवाल धर्मावर विश्वास असतं एक रुची वय असतं माते आज एक संदर्भ येईल असं की आम्ही लोक तो एक महान व्यक्तित्व भक्तजन असतं सो त्या एक संदर्भ आले कसं की एक कोर्स आहे एक होड विषय सो त्यांनी टाइम काढायला सो एक क्विक एक इंट्रोडक्शन देत आणि क्विक बॅकग्राऊंड देत 5 मिनिटांना बाकी त्यांनी सेशन प्रश्न होते आध्यो भगवान ब्रजेश तनय तद्धाम वृंदावनम रम्याकाश उपासना ब्रजवधू वर्गेण या कल्पिता श्रीमद्भागवत प्रमाणममलं प्रेम पुमर्थो महान् श्री चैतन्य महाप्रभोर्मतमिदं तत्राधरानातरः कथाञ्चन स्मृते यस्मिन् दुष्करं सुकरं भवेत् विस्मृते विपरीतं स्यात् श्रीचैतन्य नमामितम् एक 2 श्लोक मिळेल देवा उद्दास करताना दोन्ही हंतू चैतन्य म्हणून एक वर्ड आहे असं अल्दो मस्त जना गुर्त असतं चैतन्य महाप्रभू मला एक होड भक्त म्हणून मस्त जना गुर्त असतं हरिदास मामू तांगे कथा करताना तांगे बुक काय असतं आणि तो चैतन्य महाप्रभू एक स्टोरी असतं त्याला मस्त जन तू आमगे जीएसपी एक विषय गोतना की त्यांनी छन्न अवतार म्हणून झाले तांगे विषय कशे असं म्हळ्यार कृष्णाक मन येते की मेकेल भक्तांक इतली खुशी कसन जाता बा मेकेल भक्ती करताना पण इतली तांणी खुशेर असता ती ताका देवा दिसता एक म्हणटा की हांवें भक्त जावन अवतार घेवता ते पळोवच्याक की भक्तांक कसन खुशी जाता म्हणून सो ते छन्न अवतार म्हणून देवूची चैतन्य महाप्रभू एक भक्ता रुपार येता आणि त्यांनी येऊन भक्ती कशी करता म्हणून त्यांनी दाखयतात आणि त्या भागवतांत तो श्लोक येता
कृष्णवर्णम तुषार कृष्णम संगोपांगस्त्र पार्षदम यज्ञ संकीर्तन प्राय यजंती तू निवसाम. कलियुगान तू देवाला एक अवतार येते तो कसं सांगता की देवाला संकीर्तन करता आणि त्या देवाला संकीर्तन करता तो देवूच तो कृष्णाकिना पिंगड नाही म्हणून शास्त्रान सांगितलं असं श्रीकृष्ण चैतन्य राधा कृष्ण नाही आणि महा केलंय आणि प्रेडिक्शन केलंय ना की देवाला कृष्णाला भक्ती असपड सगळे वर्ल्ड आसपड जात ह्या टायमारी भारतात तो एक प्रांतात पण अनेक प्रांत वचनाचे ना म्हणजे सगळे वर्ल्ड आसपड कसे जावचे आता प्रेडिक्शन केलेले लेखारी स्वामी प्रभुपाद म्हणून एक आयली ती आमगेले जीव मानवतो त्यांनी ಸ್ವಲ್ಪ वर्ष खूप आशिल्ली त्यांनी ते एक आंदोलन करून तसं ते इस्कॉन म्हणून प्रख्यात झालेलं असं आणि त्या देवाल भक्ती कृष्णाल भक्ती ऑलमोस्ट एव्हरी कंट्री वेळला त्याला आणखी मस्त सगळं गाव असं एक पाहून तर त्यांनी सांगितलं की तांगेल फॉलोअर्स त्या मुखारसून वर्क आणि ह्या इम्पॉर्टंट कसं की आईची संदर्भ इम्पॉर्टंट कसं की त्यांनी त्यांची घोड महान कार्याचे भाग असते त्याची आमचा बॅकग्राऊंड मिळतं शुश्रूषद्धान्यस्य वासुदेव कथा रुची श्यान महेश सेवया विप्रा पुण्यतीर्थ निवेशन म्हळ्यार कोण देवाला भक्ताला कोण सेव करता ती घोड सेवा आणि अशी सेव केलेल्या निमित्त तांकां वासुदेवा कथा रुची म्हळ्यार देवाल विषय ऐकूच एक रुची जावका जाल्यार एक देवाली दय जावका कसं की आयची काळात कितले सकळ विषय ऐकू येतात टाइम काढून कसं की देवाल विषय ऐकू शकाय जसं की भक्ताला एक आशीर्वाद असल्यार मात ते वासुदेव कथा रुची त्यातून मात ते रुची येतात सो तशी आमगेलो टू अनंतराघव प्रभू आसा ती अमित किनी म्हणून आशिल्ली तांगे पूर्वाश्रम गांवांत तांगे फॅमिली भारी पायस आशिल्ली पुढे जेन्ना कोणाक सेवा तांगे मस्तकट फॉरमान तांगे ल्हान शांग रुपार भजन म्हणटा तशी सो तांगेल भाव गौर जगन्नाथ प्रभू म्हणून तांणी सुरे ह्या भक्ती पथार गेली ती आणि तांगेल निमित्त तांकां इन्स्पायर जाली सो आनी हांगेल एज्युकेशन केलेलें आसा मास्टर्स केलेलें आसा प्रोफेशनली कामूय केलां तांणी मात एक पॉइंटार तांकां दिसलें की हें कार्य इतलें व्हड आसा प्रभुपाद स्वामीन सूर केलेलें की एक आंदोलन करून ह्या देवान भक्ती पुरा कडेन पावोवप ताका तांणी एक पॉइंटार तांणी त्या लायफार डिसिजन घेतलें की तांणी आश्रम स्वीकार करून तांगे लायफ ह्या कॉजा खातीर डेडिकेटेड करता सो एक भारी एक व्हड विशय आनी असल जन म्हळ्यार भारी रॅर आसता मनुष्यानाम सहस्रेषु म्हणटा भगवद्गीतेन देव सांगता लक्षकटल्यान जन आसा ती जाल्यार ಸ್ವಲ್ಪ जन मात ती रुची येवन ह्या कार्या खातीर तांणी तांगे जीवन दितात सो तसं आमगेले अनंतराघव प्रभू आणि तांणी भारी यंग एजारीची एक ಸ್ವಲ್ಪ जन तुम्ही गोवर्धन इको विलेजा येवन शकू ಸ್ವಲ್ಪ जन आणि खंडित त्या वाडांत लागीं आसा आमी अपास केन्ना मुखार एक पंता वचूका कोण वचचे न्ही तांणी खंडित वचूका सो कितलीं वर्स जपून तांणी थंय गोवर्धन इको विलेजा प्रभुपाद स्वाम्याल एक व्हड शिष्य आसा राधानाथ स्वामी तांगेल अंडर मस्त सकट प्रोजेक्ट जाता आणि तांगेल मनान तू प्रभुपाद स्वाम्याले मनान तशें की वृंदावन कशें पडा तशें रेप्लिका पुरा कडेन करपा म्हण आयची जेन्ना कळटा कसले की एक वृंदावन म्हण एक नॅचरल वातावरणार आपचे भक्ती देव कशें आशिल्लो देवाल पार्श्व ते व्रजभक्ती म्हणटात पळय देवाल ओट आशिल्ली जन कशी आशिल्ली ती ते एक एनवायरमेंट क्रिएट करता आनी आयची काळान ते पुरा साध्य आसा म्हणून दाखोवपा सो ते भारी 100 एकरीन व्हड ते कॉम्प्लेक्स आसा प्रभुजी तेन्ना चमकली ते कन्स्ट्रक्शन नाशिल्लें आयच्या काळान ते लास्ट इयर 10 लाख किना चड जन ते बॉम्बे दोकून वर्ल्ड ओवर दोकून येवन विजीट केला वाडार सो त्या स्टेज कितकी वर्स दोकून ते कांय नातिल्ले म्हळ्यार सरव पडूक तसं मात रान मात आशिल्ली तेन्ना थंय वचून तांणी तांगेलें तें पुरा जीवन थंय दिवन तें कन्स्ट्रक्शन करून आज ते प्रोजेक्ट पळयतना इतलो व्हड दिसता ऑनलायन तुम्ही पळयता जाल्यार अनंतराघव प्रभू तशें मस्त जन भक्त आसा ती कोण राधानाथ स्वामी प्रभुपाद स्वामी फॉलो करता ती तांणी तांगेलें जीवन दिवन ते 100 एकरा किना चड व्हड कॉम्प्लेक्स केलें आसता सो तांणी तें लायफ दिलां ताजे खातीर आनी आतां स्पेशली तांणी टायम काडून मस्त कडेन विजीट करता आसता ती ऑल ओवर सो दिल्ली हांगा थंय तांकां कशें कशें टायम मेळटा आज तांगेले 1-2 घंटे आशिल्ली जाल्यार तांणी आतां ते तांगेलें स्केड्यूल एडजस्ट करून म्हळ्यार तांची वासुदेवा कथा रुची सांगचे काय आयकुचे काय ते रुची आसा आनी तांगेलें तें एक लायफा डेडिकेशन ह्या विशयान सो आमी म्हणटात पळय रियली हॅपी आसा ती की तांणी आज जॉइन जाली ती सो एक देवाल मनान तसं आमी पळयता तें बॅकग्रावंड सांगिल्लें की भक्ती आसूं का देवाक प्रीत आसा देवान ताजे खातीर अवतार घेवन भक्ती कशी करची म्हूण दाखयता त्या भक्ती करतना तांणी सांगिल्लें की सगळ्या वर्ल्डान तुमगेलें नांव जावपा म्हणजे कलियुगांत आनी चैतन्य महाप्रभून त्या वाट दाखयलें आनी तांणी पुरा जेन्ना चैतन्य महाप्रभून कशी करता म्हूण संकीर्तन होर न्हू हें देवाल भक्ती म्हळ्यार
कलियुगात हरिकीर्तन करचें पडू विशय आमी पुरा पळयत फक्त तुकाराम महाराज कोणी असो आमी पळयत ह्या संकीर्तना वयर तांणी एक विशेष एक हें दिलें आसा सो तांगेलें प्रिती खातीर तांकां वेलकम करचे खातीर चैतन्य महाप्रभून त्या हरे कृष्ण महामंत्र म्हणून सांगिल्लें की हें एक महामंत्र म्हणून म्हळ्यार हें सुलभ आनी हें कसले रूल ना हाजे खातीर आनी हें म्हणून आमगे मनुष्य जिवनाचो उद्धार करीत सो तांकां स्वागत करचे खातीर आमी एक पंत हरे कृष्ण महामंत्र म्हणया हांव म्हणटा तुमी रिपीट करात हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे आणि एक एडिशन असतं की प्रभूजी इतकी ग्लोरिफिकेशन विसरलीची आणि कार्तिक यात्रा जाता एवरी ऑक्टोबरात कार्तिक यात्रांतू ऍटलीस्ट 15,000 भक्तजन असतात आणि ते संत राघव प्रभू सकाळ 2 मिनिटे उठवून 15,000 जण रंगत करतात सो दॅट इज अनइमॅजिनेबल आणि त्यांनी इन्चार्ज असतात सो म्हणता पण आम्ही बाय मनशाची बट आय थिंक म्हणता पण इन्फ्लुएन्स स्टार्ट फ्रॉम हिम आणि तेव्हा कशी 1-2 भाग नाही ऍटलीस्ट 15 आयटम असतात प्रभूजी ऍटलीस्ट 10 इज मिनिमम देयर फ्रॉम स्वीट टू सेवरीज टू चपाती भाजी सगळं पोहा 2 घंटे सगळं उठवून 10 भीतर तयार करतात आणि इकडे अपास त्यांनी मोठी नसते कार्तिक यात्रा ऍक्च्युली आम्ही वतन 15,000 जण आम्ही धाम यात्रा करतात खुशेल आणि लेक्चर ऐकतात काय कोण येतात त्याची जपा करतात हिज कॉन्ट्रीब्युशन फॉर 15 डेज आम्ही बस पुढे 10 दिवस करतात आणि सेटअप करतो आम्ही वतरी आपस माहिती 3 डेज त्यांनी राखतात सो प्रभूजी हे योगदान असतात रिसर्चना थँक्यू सो मच आणि गोड विषय म्हळ्यार तांगे हावसूय तांणी प्रोफेशनलिझम जाल्यार तांणी तांगे लायफ तांतू डेडिकेट करून भक्ती करून वाडांतू राखता सो सगळे फॅमिली म्हणून येतात आनी तांगेले सगळे तांगे लायफा एनर्जी म्हणटात पळय हरे कृष्ण ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः नमः ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण मी अत्यंत सौभाग्य असं म्हाका अत्यंत खुश जाता असं आज हांगा आमगेले हनुमंत भट मामू गौरी माई आणि विक्रम भट मामू आणि राधा माताजी आणि तांगेल 2 सुपुत्र गोपीनाथ आणि देवामृत तांगेल या सुंदर घरान तू म्हाका हांगा तुम्ही इन्वाइट केला आणि देवाल विषय आणि हे अत्यंत इम्पॉर्टंट आणि प्रॅक्टिकल टॉपिक प्रॅक्टिकॅलिटी ऑफ स्पिरिच्युअलिटी वय उलोवचे म्हाका एक संधी मेळ्ळा म्हणून हांव मस्ती भाग्यवान आसा म्हगेले लेक्चर दिवचे फुडें आमगेले विक्रम प्रभून भारी लायक लेक्चर दिला हांव अशी विचार करता आशिल्लो की प्रभूजी कितलें नॉलेज आसा इतलें तांकां ज्ञान आसा इतलें तांणी नम्र आसा जयली तांणी म्हाका इन्वाइट केले दॅट इज अ क्वालिटी ऑफ अ डिवोटी या एक भक्ता लक्षण इंग्लिशान तू म्हणटा ती जशी एक ट्री एक झाड असता झाडान तू चढ फल लागला ते झाड कशी फांगत न्हय तशींची जेन्ना जो व्यक्ती भक्ती भारी लायक कोण करता
तागेल्यान नम्रता हा हे सगळे गुण येतात आणि हे फुल्ल फॅमिली आम्ही पळयता ती तांगेले आज महारी बिझी दिवस आशिल्ले आज आमगे बॉम्बे देवस्थाना कार्यक्रम आशिल्ले मागीर तांगे कानी फंक्शन वचचे आशिल्ले इतले कोर्ण एकदम हसता हसता सगळ्यांक त्यांनी इन्वाइट करून इतले लायक त्यांनी कार्यक्रम हे केला तांगेल चेडू कितले मायस्त व्हेरी कल्चर्ड व्हेरी वंडरफुल आणि व्हेरी टेक्नॉलॉजिकली भारी लायक इतली तांणी सेटअप कोण दवरला तर फर्स्ट ऑफ ऑल बिग हरिबोल अँड कॉंग्रॅच्युलेशन्स अँड थँक विक्रम भट अँड फॅमिली विशेष करून तांगेल अन्नाले आशीर्वाद घेता त्यांनी आमगे इतले सिनियर वरिष्ठ भटमाम आसा ती आणि तांगेल्या आशीर्वादा निमित्त आम्ही कितले की लोकांना मस्तीसकड कार्य केला तांगेला आशीर्वाद घेऊन आईचे कार्यक्रमा हांव सुरुवात करता भक्ती हे मस्ती एक इम्पॉर्टंट टॉपिक आईची जगान तो भक्तीची विंगड विंगड डेफिनेशन असत मस्ती लोक भक्ती नावा खातीर करतात दाखोवच्याक हांवें देवस्थाना वता हांवें हांगा गेलेलो थंय गेलेलो ते भक्ती जे आस पळय ते आमगेले एक नॅचरल आमगेले कंडिशन एक जीवात्मा नॅचरल कंडिशन मेळ्ळी देवा वाटू एक संबंध स्थापित करचे कळ्ळें जशी एक झळके असता झळक्याक आमी उदकातून कळलाली ताका तुम्ही एअर कंडिशन रूमा दवरले ताका तुम्ही मर्सिडीज कार व्हेल्ले ताका तुम्ही सिंगापूर व्हेल्ले दुबय व्हेल्ले अमेरिका व्हेल्ले मलेशिया व्हेल्ले तरी एज सून एज ताका उदकातून कळला कसं जातं ते फडफडचे सुरू करता तशीच हे जग देवान अशी क्रिएट केला सकड फॅसिलिटी आसा आमगे लागीं सकड आसा जाल्यार आमी कितले परिश्रम करता ती कितले कार्य करता ती पण जेडो ते आमगे जीवनात तू देव ना आमगे जीवनात ते फुलफिलमेंट ना एक सॅटिस्फॅक्शन ना जीवनात जर गोल खाली दुड्डू कमावचे असेल जायली जे सगळ्याहून होड व्यक्ती कोणाला प्रचंड दुड्डू असं ताणी सगळ्याहून सुखी व्यक्ती असता जगात इतले सकड कंट्रीज आसा ती तांगेले जीडीपी नंबर 1 असं तांगेला इतले दुड्डू असं जायली ते इतले सुसाईड रेट कसला असं इतले दुड्डू असून तांगेल फॅमिली लायफान इतले प्रॉब्लेम कसला असं ताजे अर्थ कसले दुड्डू सगळ्यांक हॅपीनेस दिना म्हणून आज आम्ही एक इम्पॉर्टंट टॉपिकावर डिस्कस करता ती प्रॅक्टिकॅलिटी ऑफ स्पिरिच्युअलिटी ताजे फुडे आमगेले इतले लायक डिवोटी आमगेले विक्रम भट प्रभू हे तांगेले फॅमिली पळोवन म्हाका एक भारी लायक एक काणी उडगा सकता आमगेले श्री वैष्णव संप्रदायाचे जे विशेष आचार्य श्रीपाद रामानुजाचार्य तुम्ही नाव ऐकलं आहे आम्ही मध्व संप्रदाय आम्ही मध्वाचार्य नाव ऐकला तशींची श्री संप्रदायाचे ग्रेट मॅली श्री रामानुजाचार्य आणि श्री रामानुजाचार्य त्यांनी जेन्ना प्रचार कार्य करत आशिल्ली ती तेन्ना तांगेले हेडक्वार्टर्स कशिले श्रीरंगम कोणे श्रीरंगमाक गेला तुम्ही गेला ते केन्नाय तुमकां टाइम मेळाली तुम्ही श्रीरंगमा वचा ती आय थिंक इंडियाचे आणि आय थिंक ऑल ओव्हर वर्ल्डाचे बिगेस्ट हिंदू टेम्पल आसा विष्णू टेम्पल सो प्लीज तुम्ही एक पंत विजिट करूया ती तर एक पंता त्यांनी एक कडेन प्रवचन करताना त्यांनी म्हणलेले की आम्ही हांग श्रीरंगमान तू बैसला ती तर तिरुपतीन तू आम्ही एक देवस्थान असं बालाजी देव असं त्या बालाजी देवाक श्रृंगार करच्या खातीर लायक फूल तुळस थंय ना कोण तुमगेल्यान तू कोणे भक्त आसुय व्हॉलेंटियर कोर न्हू तुम्ही थंय वचून तिरुपती वचून देवाल सेव करच्या कोणे रेडी आसुय जशी आमगेले गणेशोत्सव जीएसबी मंडळ कितले व्हॉलेंटियर येतात ते and it is such an amazing thing 5 दिवसा खातीर ऑल ओव्हर वर्ल्ड तुकून मिडल इस्ट तुकून खंय खंय तुकून तांणी सेव करचे येतात विचार करूया ती
वैरी रुपकारी वचून थंय सेव करतोय कोणे हात वयर करनी कारण की सकळ जनाक गोतस रामानुजाचार्य हांगा श्रीरंगा मानतो असती मिगेल गुरु सोडनो हांव थंय तिरुपती कसला वचका तर कोणे सिरियस घेनी रामानुजाचार्याले तोंड चिके देवले त्यांनी विचार केले की रे बालाजी देवस्थानाक देवाक सेव करच्याक देवाक फूल अर्चना अर्पण करच्या खातीर कोणे इंटरेस्टेड ना तेन्ना ती बशील कडेन एक भक्त आशिल्ली ती तांगेलें नाव आशिल्लें अनंताचार्य कसं आशिल्लें नाव अनंताचार्य अनंताचार्यान हात वयर केले आनी सांगले की जर तुमगेली इच्छा आस आनी तुमगेल प्रसन्नता आस तर हांव वचच्या तयार आसा ते आयकून तांणी भारी खुश जाली भारी संतोष जाला तांकां आनी तांणी सांगले तुमी वच्चा ती आनी तांणी आनी तांगेल बायल तांणी एकले वतात थंय आनी थंय तांणी सेव करचे सुरू करतात आनी तांणी बालाजी लागीं वता ती वेंकटरमणा लागीं वता ती आज तुमकां गोत आसा तिरुपती बालाजी दर्शन घेवच्याक 24 hours 48 hours लोक राबता ती VVIP दर्शनाक दोन 3 4 घंटे लागता आणि त्या काळात कोणेय नाशिल थंय तर तांणी वेंकटरमणा येद्रा गेल्ली ती आणि वेंकटरमणा सांगले की पळय म्हाका मिगेल गुरु महाराजान पेटयला तर मिगेल गुरु महाराजाला प्रसन्न कतेरी हांव तुमगेल सेव करच्या आयला म्हाका तुम्ही मार्गदर्शन करात त्या वेंकटरमणाला ताणें आशीर्वाद घेवन तांणी कार्य सुरू केले आता तुमकां वत आसा फूल आनी तुळस आनी उगोवच्या खातीर चिके हातान खुदाई करका मस्ती सकड कार्य करका तांणी सकड कार्य करचें सुरू केलें आनी भारी प्रितीन देवाला सेव करता आनी देव हे तांगेले सेवेन इतलो प्रसन्न आशिल्लो की देव हे मस्ती पंता तांकां विंगड विंगड मायली रुपान तांकां हे करतशी तर एक पंत तांगेली जी बायल आशिल्ली ती प्रेग्नेंट आशिल्ली गर्भवती आशिल्ली तर तेन्ना आतां खुदाय करून ती माती काडतात पळय माती काडून दुसरे कडेन दवरच आशिल्ले तर आतां तांणी 2 लोक मानत आशिल्ले तर देव वेंकटरमणो एक सान बालका रूपांत येता आणि अनंताचार्य अशी खुदाई करताना तांगेला वता आणि सांगता की म्हाका तुमकां हेल्प करचें आसा हांव तुमकां हेल्प करीतलें तर अनंताचार्य कसं म्हणटा की पळय हे मिगेल गुरु महाराजान म्हाका सेव दिला मिगेल सेव हांव तुका कशी दिवयता तू सांजचेल्ले आसा तू खेळ वस म्हाका दिवचें जायना तो म्हणता नाही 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 म्हाका प्लीज दियत दियत मागीर हाका कोप येता एक तर काम करता मस्ती पंत रांदप करता कोण मस्ती क्वेश्चन गेला आमी म्हणटात ना मागीर येवया मागीर उलोवया आतां वस आतां टायम ना तेन्ना तो कसो करता तो तांगेले बायलेले वता बायले सांगता पळय तुका कश्ट जाता तू एक काम कर माती तू भर न्हू म्हाका पास करी हांव ओगी घालून परत तुका दिता तर तुमगेले बामणाक कळनाले तुगेले काम उण जातालें पळय कृष्ण कितलो चतुर आसा पळय तर कृष्णाक तागेले भक्ताल सेव करचे आसा म्हूण कृष्ण कसले करचे रेडी आसा मागीर तशी काम केले तांणी माती काडची आशिल्लें ओगी थंय घालून परत हाडचें आशिल्लें पण अनंताचार्याक डाऊट आयले की ही वच्चाक इतले वेळ लागता आशिल्लो तितले फास्ट कशी येत तसं तीन सांगले कसं जालें तुमकां कशी हांव हें सांगचें तेन्ना ती म्हणटा एक्चुअली तो तुमकां मेळचे आयलेलो पळय सांज चल्लो तो चल्लो म्हाका मस्ती ताका रिक्वेस्ट केली म्हूण हांव अशें केल्लें पण आतां अनंताचार्याक अचानक कोप आयलो की हाका हांव इतलें सांगलां जयली कसलो हांव करतास म्हणून तागेले हाताक ते एक बर्थ टायप आशिल्लो आमगेले इंग्लिशान तू चिजल म्हणटात ताका आमगेले कोंकणीन तू कसो म्हणटात गूत ना तर ते चिजल घेवन ते चल्ल्याक तांणी हें करतात तागेले मागशी धांवता ती आनी ताका अशीची भिवोवच्या खातीर अशी उडयतात तागेले बगलेन आनी अशी चमकताना अशी सायडाक उडयता ती
बट अनफॉर्च्युनेटली ते टच जावन अशी रिबाउंड जावन हांग लागता ते सांचेल्ल्याक ते हांग लागतात म्हणून तो धावून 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 मागशी वता आणि अनंताचार्य तांगे मागशी वता आणि तो सीधा देवाल गर्भगृहांत भितर वता आणि गर्भगृहा भितर वचून दरवाजो बंद करता दरवाजो बंद केल्यार अनंताचार्य ते भायर बैसता तो भितर गेला तर भायर वच्चा एक दरवाजो आसा 5 मिनिट 10 मिनिट मागीर भायर येतालो 5 मिनिट 10 मिनिट जाले कोणी येयली आनी एक पुजारी आयलो पुजारीन म्हणलें कसं जालें ना एक सांजेल भितर गेला ताका कितें वेट करता मागीर ताणें ओपन केलें बालाजी दर्शन घेतलें तो चल्ले ना हांग ते पळयलें खंय गेलो तो चल्लो मागीर बालाजीक पळयली बालाजीला हांगा रगत येता तेन्ना ताका दिसलें रे हांव कसं केलें देवाक ताणें प्रार्थना केलें आनी इमिडिएटली आमगेले कपूर कॅम्फर आणि जडीबुटी घेवन एक पेस्ट करून देवाला हांग लायले म्हणून तुम्ही व्यंकटरमणाला दर्शन घेताना तुमकां हांग एक सान दिसता आणि जेन्ना बालाजी देव जो सान रुपान तो आयलेलो जेन्ना तांणी धांवत आशिल्लो तर तांणी देवस्थानाची उलट हे केले तर आज वे रोज अनंताचार्याले भक्ती निमित्त देवाल जे सान मूळ विग्रस पळय कशी उलट प्रदक्षिणा आरतात तर इतलो व्हड अनंताचार्य भक्त आशिल्लो तर हो अनंताचार्य जेन्ना तिरुपती गेलो तेन्ना मस्ती लोक ताका मेळच्या येवचे आशिल्ले ती तेन्ना एक आनी एक भक्त आशिल्लो तें नांव आशिल्लें पराशर भट्ट पराशर भट्टान एक भक्ताक निमगिले की तू कशी आस कसं आस तर त्या भक्तान ताका प्रश्न निमगिले की वैष्णव म्हळ्यार कोण हू इज अ वैष्णव तर पराशर भट्टान म्हणलें हाजे आन्सर तू एक काम कर तिरुमला वच थंय अनंताचार्य आसा ताका निमगून यो आता तुमकां कोणे क्वेश्चन निमगिला तुम्ही म्हणल्यार वच गांवांत तू कारकळान तू ते भटमामा निमगून यो तुमकां कशें दिसता तर हांव पाप डिवोटी लायक आशिल्लो तो म्हणालो हा लायक जाले आमी पळोवया म्हणून तो तिरुमला वता तितलो वयरी आणि थंय आता मस्ती फेमस जाले लोक येवचे सुरू जाले लायक श्रृंगार दत्त तसलं फूल आनी जाल्ले देवाक पळोवचे येतात आता अनंताचार्य थंय बाकी मस्ती सेवेन तो आशिल्ली ती भक्तांक वाडच्याक भक्तांक सेव करच्याक तर तेन्ना हो भक्त जो आसा अनंताचार्या लागीं वता आनी अनंताचार्याक सांगता की पळय म्हाका पराशर भट्ट आनी पेटयला म्हाका तुमकां एक क्वेश्चन निमगूचे आशिल्ले हा कसं क्वेश्चन आसा क्वेश्चन हे आसा की वैष्णव म्हळ्यार कोण तर अनंताचार्य म्हणटा मागीर उलया सुरू वाडच्या राब म्हणटा ओके ओके तो वाडच्या वता एक लाईन जाता 2 लाईन जाता 3 लाईन जाता 4 लाईनात तो पाप जेवणा बैसता तेन्ना अनंताचार्य म्हणटा एक मिनिट राब आनी के लोक बाकी आसा मागीर प्लीज अशी 1 दिवस जाले 2 दिवस जाले 1 महिना जाले 6 महिना मागीर तो ताका आन्सर दिता वैष्णव इज लायक अ सॉल्ट मीठ कसं म्हणतात आम्ही मीठ म्हणतात वैष्णव इज लायक अ सॉल्ट आणि अशी 2-3 सांगता वैष्णव इज लायक अ क्रेन वैष्णव इज लायक अ स्वॅन सो अशी सांगता ताचे आन्सर कसं माहिती तू म्हणता पराशर भट्ट वचून नेमकी पण भक्ती मायली कितले पेशन्स जाव का आईच्या काळात तो अशी कोणे निमगिला आणि म्हणता नाक माऱ्या म्हाका काय तुका इंटरेस्ट ना ह्या भक्तीचे लक्षण फुडेच्या काळात लोकांक इतली पेशन्स अशी थंय तुकून तिरुमला तुकून तांणी पराशर भट्टा लागीं येता ती आनी पराशर भट्टा सांगता ती की हांव तांकां गेल्लो सेव केल्ले तांणी म्हाका प्रश्न निमगिले ते म्हाका तांणी उत्तर अशी कोड वर्डांत दिल्ले वैष्णव इज लायक अ सॉल्ट वैष्णव इज लायक अ क्रेन वैष्णव इज लायक अ स्वॅन पराशर भट्ट म्हणटा ओ भारी लायक आन्सर दिला तो म्हणटा आन्सर दिला तर ताचे आन्सर म्हाका एक्सप्लेन करात तांणी म्हणले वैष्णव इज लायक सॉल्ट म्हळ्यार कसले हांगा इतले सगळे आमी वरिश्ठ आसा ती इतले सगळे रांदप करताले
कडसत तुम्ही कितले लायक रांदप केलाली तांतू मीठ ना ताची काय टेस्ट असं हा आणि मीठ होऊन जाला सकाळच्यान म्हणतात ती मीठ होऊन झालं आणि काय घाल कशी मीठ चढ झाला कसं म्हणतात ती होत ना कितलं मीठ घालता तितलं कशी मीठ घाललंय कितलो जेवण लायक झालं मागीर सॉल्ट ग्लोरिफाय करता ती कितलं लायक टाटा सॉल्ट आशिल्लें कितलं लायक सेंदा नमक आशिल्लें आमी म्हणटात तर वैष्णव कसले कितले कार्य केलाली नेहमी तागेले गुण कसले बॅकग्राऊंड असता केन्नाय दाखोवन दिना की हांव केला मिगेल निमित्त जाला तशींची तुम्ही सगळीत लायक भक्त सती आणि विशेष करून विक्रम भट प्रभू अँड फॅमिली इतलं सगळं तांणी करता ती बट तांणी एकदम अशी बॅकग्राऊंड असतात सो दॅट इज अ क्वालिटी ऑफ अ डिवोटी वैष्णव इज लाईक अ सॉल्ट वैष्णव इज लाईक अ क्रेन मग कशी त्यांनी एक पायावर वेट करता ती आणि हर एक परिस्थितीत पाऊस आयला मारताना हे करतात तशीची स्वॅन हमसाल कार्य कशी त्यांनी दूध आणि वॉटर हाकत आणि सेपरेट करतात हंस म्हणजे कसं तर तुम्ही ताका दूध आणि उदक मिक्स केलं त्यांनी एक्झॅक्टली दूध घेतात तशीची आम्ही जीवनान तू मस्ती सगळं असं स्पिरिच्युअलिटीन तू एक होल एक मेला असं एक होल एक सुपर मॉल असं आम्ही कसं एसेन्स ठेवू का भक्ती मेली सारग्राही म्हणून जाऊ का कळलं तर ये एक मस्ती इम्पॉर्टंट डिस्कशन आज आम्ही करत असत तर भक्ती फर्स्ट ऑफ ऑल मस्ती इम्पॉर्टंट असं आमगेले मनुष्य जन्मा खातीर आणि विशेष करून आमगेले जे जीवनांतू भक्ती एक मस्ती इम्पॉर्टंट फाउंडेशन तर आज आम्ही डिस्कस करूया टॉपिक अवेरी प्रॅक्टिकॅलिटी ऑफ स्पिरिच्युअलिटी आमगेले समाजांतू तुम्ही मस्ती प्रोग्राम्स अटेंड करता ती मस्ती भजन आणि अटेंड करता ती देवाल पूज इत्यादी अटेंड करता ती समरागना अटेंड करता ती तर ऍक्च्युली जे भक्तिमय कसं आहे कोणे आमक निमगिलाली भक्तिमय कसं आहे कसं उत्तर देतात तुम्ही स्कूलला गेले टीचर इन्व्हॉल्व करतात आणि प्रिंट गेल्यावर आम्ही सगळ्या स्वीट करतात तशी ती देवा प्रीती पोचतात वारी लायक हरिबो भक्ती मिळाली भक्त आणि भगवान तांगेल दोघांचे जे रिलेशन असं ताका भक्ती म्हणतात भक्ती इज अ प्रोसेस त्या प्रोसेसान आम्ही देवाक अप्रोच करतो जशी एक आनाक अम्माक कशी आम्ही प्रीत करतात एक अन्नाक पडेलाला आम्ही कशी रिस्पेक्ट करतात ती अम्मा रिस्पेक्ट करतात एक अम्माक तागेल चेडणावरती कशी प्रीत असं नॅचरल असं आम्ही सांगावे आता घडघड कसले जेवण केलेलं आम्ही सांगा म्हणणार किंवा जे असते आम्ही दिसतात नव्हे एक नॅचरल असं तशीची भक्ती आम्ही देवा खातीर अर्पण करतात पण त्या नॅचरल जेन्ना आमगेल भावना जाता ताका आम्ही भक्ती म्हणतात तू म्हणता पिताहम यस्य जगताम माता धाता पितामह कृष्ण म्हणतात पूर्ण जगाचो माता व्याव आणि पिता आमगेल आना वयर प्रीत अस तशी आमगेल परम पिता वयर आम्ही प्रीत ना कशी आजकाल आम्ही देवाक विसरल्यात म्हणून मस्ती इम्पॉर्टंट एक काणी असं तुम्ही कितले लोक असे कुंभमेळ्यान तू गेला ती कुंभमेळ्यान तू लाखो करोडो लोक येतात आणि मस्ती पण कुंभमेळ्यान तुम्ही गेला असताना ते कंटिन्यूस माइक अनाउंस करतात ती शीला देवी कहाँ पे हो शीला देवी खंबे नंबर 5 पे आ जाओ आपकी बेटी आपकी राह देख रही है रामो काका इधर आ जाओ कंटिन्यूस सांगेल चालू असतात
तर एक आनो तागेले एक सान चेडा घेवन कुंभमेळा वता चुकून ते चेल्ल्यान हात सुटता तो चेल्लो इतलं क्राउडान तू लॉस्ट जाता आता तो चेल्लो तागेले आंगा पळेल नाशी कसं जाता ताका एक भंय जाता अनकम्फर्टेबल जाता आणि रोड सुरू करता आता 1-2 वर्सां चेडो ताका उलोवच्या वेळ कळना आता तागेले आन आस पळय ते चेडाहून चड टेन्शन तागेले आन्ना आस कळ्ळें तशीची आम्ही ह्या जगान तो आयला ती आम्ही आमगेल्या अन्नाक देवाक विसरल्यात तर आम्ही विसरला ती आम्ही तर दुखार आसा ती आम्ही अनकम्फर्टेबल आसा ती जाल्यार आमगेली चड येचन देवाक आसा देव आमगेल खातीर चड यत्सन करतस आणि तोच देव आमगेल हृदयांत आसा परमात्मा रुपांत तो परमात्मा रुपांत तू आमकां निरंतर पळयत आस आमगेली उडगास काडतोय ताका हांव सकट दिल्ले जेवण दिल्ले खाण दिल्ले कॉलेज दिल्ले बायल दिल्ले चेडू दिल्ले आनी की म्हाका पळयली ताणे म्हगेली उडगास काणा जैली देवाक येचन आस केन्ना म्हगेल्या परत म्हगेल धामा येतालो तशींची आता तो चल्लो खंय गेला पार्का की कुंभमेळा हा तुम्ही ऐकत आस की ना म्हणून पळयत आस तर कुंभमेळा कोण हडगायलो आन की चल्लो हा चल्लो आता चल्लो हडगायलो म्हणून तो रडतास आता रडलं की येताल वत्ताल लोक ताका पळयतात एक मनीस येता आमगेलो अनंत माम आसा अनंत भटमाम अनंत भटमाम म्हणजे मनीस येता आणि सांगता अरे चल रडतास भूक लागला दिसता पाप आता इडली घेऊन देता बटाट वडे घेऊन देता त्या पाप भूक लागला तो खाता त्या अनंत भटमामा दिसता चलो बाबा हांव म्हगेलें काम केलें रडतशील आता शांत जाल्ले आवत कळ्ळें तर फर्स्ट स्टेप लोकांक दिसता आम्ही खाली लोकांक खावच्या दिल्ली लोकांक मदत केलाली प्रॉब्लेम सॉल्व जाल्ले 2 घंटा मागीर परत ताका भूक लागताले तेन्ना भटमाम गडगडे पावला मागीर दुसरो मनीस येता तो पळयता हांव आनी कितें रडतास तो म्हणटा पाप सांज जाल्ले आसता खेळणं दिल्ली समजताले ताका अशी खेळणं दिता ते खेळणं पळोवन तो 2 मिनिटं 5 मिनिटाची शांत जाता ताका दिसता चलो म्हगेलें काम जाल्लें आवत मागीर थर्ड व्यक्ती येता तो म्हणटा हो चल्लो आमगेले प्रभू मामाल चल्लो तो नायक मामाल चल्लो जो XYZ मामाल चल्लो तो तागेले घडकड लॉस्ट अँड फाउंडा वचून ताका सांगले की हो हो मनीस आसा ताण तागेल त्या चेल्ल्याक तागेले अन्ना लागीं घेवन गेल्ले आता ह्या 3 लोकांचो सगळ्यांत श्रेष्ठ कार्य कोण केले कित्याक ताण खावच्या वेदींनी खेळण्या वेदींनी अन्नाला दिल्ला कसं जाल्लें अन्न पाप कोपतालो हात कसला सोडले कसं कार्य केलं ताण इतलं व्हडं कारण की ते एक पंत ताण तागेले अन्नाला पेटेल आली तागेले खाऊचे पिवचे राबचे फ्युचर सक्कड तागेले आन पळयत म्हणून हे सगळ्यान व्हड तशींची आजकाल स्पिरिच्युअलिटी अंडरस्टँडिंग कसं जालें आमी दान केलें आमगेले मागीर कोणाक जेवण दिल्ली आमकां दिसता आमी भारी वर कार्य केलें तो मनुष्य खावन विसरता बट त्याची जेवण आमी देवा भोग लावन प्रसाद रूपी दिल्ली तातूंत आमी देवाल कनेक्शन स्थापित करता ओनली फूड वांटेल ताजेर कांय चड उद्धार जायना आणि आजकाल लोक इतलं अनग्रेटफुल आसा ती त्यांनी खाताली ते दुसरं दीन कमेंट मारतात ये क्या रोज रोज वही दे रहे क्या रोज रोज वही दे रहे कुछ नया दो आधी तुम्ही गेटा रोडारी भिकाऱ्याक दुड्डू दिल्ली त्यांनी कसं करता ती त्या दुड्डू घेऊन सिगरेट पितात ती वाईट काम करतात म्हणून आमकां दिसता ते दान आमी दिल्लेले ताचें कार्य जाता पण ताचें कार्य जायना मस्ती पण ताची आमकां कर्म लागता तुम्ही त्या व्यक्तीक कसले दुड्डू दिले आणि ताण कसले वाईट केलेली तुमकां ताची कर्म लागता म्हणून दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट
तर आज ही हाजी व्हेरी इम्पॉर्टंट आम्ही डिस्कस करतात खाली दान देऊ नु खाली हे कार्य करणं इम्पॉर्टंट नाही सगळ्याहून इम्पॉर्टंट कार्य कसलं नाही आम्ही हरेक जीवात्माक देवावटू जोडचे कार्य ते मस्त इम्पॉर्टंट आणि त्या जोडचे कार्य जे भक्त लोक करत असते जे प्रचार करत असते त्यांनी मस्ती होड सेव करत असते कृष्ण गीतेन तू लास्ट चॅप्टर तू कसं म्हणता की जो व्यक्ती मिगेल भक्ती करता आणि मिगेल भक्तीच ज्ञान दुसऱ्या दिता ताजी पशी प्रिय व्यक्ती कोणे ना म्हणून या भक्ती मार्ग मस्ती इम्पॉर्टंट असं आता मी या टॉपिकावर डिस्कस करू मस्ती पंता आमक दिसता भक्ती करची बस्ती कष्ट असं या फोटोन तू पळयला म्हणजे आमक दिसता एक पायर राबका की अशी डिफिकल्ट टास्क करका मस्ती पंता आम्ही केन्नाय कोणाक देवस्थान आपयता ती जो आम्ही सांगता ती देवाल कार्य करतात त्यांनी म्हणतात ती मेज्यान जायना म्हाका सकाळ उठावचें जायना म्हाका हें सोडचें जायना म्हाका देवाल नांव घेवचें जायना म्हाका भक्ती करचें जायना तर आज हे कलियुगान तू भक्ती प्रॅक्टिकल असलें कसं दिसतं तुका प्रॅक्टिकल फूड प्रश्न असा आम्ही भक्ती करकावे ताजे वयर कसं तुमकां सांगता आता ताजे वयर आम्ही डिस्कस केले भक्ती कित्याक करता कारण की दरेक जीवात्माले दरेक मनुष्याले कर्तव्य मेळ्ळी देवाक संतुष्ट करचे श्रीमद भागवतमान तो श्लोक येता सवे पुंसा परो धर्मो यतो भक्तीर अधोक्षजे अहैतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसिद्धती शुकदेव गोस्वामीने परीक्षित महाराज सांगले की प्रत्येक मनुष्याला कर्तव्य कसं असं सवे पुंसाम परमो धर्मो सगळ्याहून होड धर्म कसले यथो भक्तीर अधोक्षते देवाल भक्ती कोरचे सगळ्याहून होड आमगेले कर्तव्य बाकी तुम्ही डॉक्टर जायनी जर चलता इंजिनियर जायनी जर चलता चार्टर्ड अकाउंटंट जायनी जर चलता या सगळं आम्ही कार्य कशाला करतस पापी पेट का सवाल आता आमगेले बिल्डिंग आता घुसून असं मांजर असं तांनी चार्टर्ड अकाउंटंट असत तांनी इंजिनियर असत जैली तांका दूध खाऊच्या देव दितच ना एक जंगलात तो एक हत्ती असतो ताका एक टन खाऊच्या जाऊ का देव ताका बिना डिग्रीचे जेवण दितस जे कार्य करतस ते खाली आमगे सस्टेनन्स खातीर करतस तर वास्तविकान तू आमगे मनुष्य जन्मान तू आम्ही जे कार्य करतस ते त्याचे उद्देश कसले यथो भक्ती अधोक्ष अधोक्ष म्हणजे कृष्णाला भक्ती करची मेळ्ळी ते आमगे सगळ्याहून होड धर्म आणि ती भक्ती कशी करका देवा हांव तुगेली भक्ती केलेली म्हाका हें दी म्हाका तें दी मस्ती लोक देवा लागीं वता ती धनम देही पुत्रम देही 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 मस्ती म्हणता म्हणटा आमगेले कसं म्हणतात ताका भक्ती एकदम अशी लेन देना जशी देना बँक लेना बँक बिझनेस देवा हांव हें केलें हांव 10 नारळ भेटले आता तू म्हाका हें दी हांव अशी केल्यार म्हाका हें दी हांगा शुकदेव गोस्वामी म्हणटा भक्ती कशी असका अहैतुकी अप्रतिहता अहैतुकी मेळ्ळी अनइंटरप्टेड आणि अनमोटिवेटेड अनमोटिवेटेड म्हणजे कसले आश नसका आता आम्ही भौतिक स्तरावर असं सगळा तू इच्छा असं डिझायर असं जे भक्ती आम्ही करतात ना हगूर हगूर देव आमकां सगळं शुद्ध करतात आता मिगेला तू इच्छस तुमगेला तू इच्छसच्या पुरो बट एक वन स्टेज आहे आम्ही भक्ती करतात हगूर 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 देव आमकां शुद्ध करता तर अहैतुकी अप्रतिहता अनमोटिवेटेड आणि अनइंटरप्टेड म्हणजे कसं वर्षा एक पण जन्माष्टमी देवा उडगास काढची नाही रोज काढचे अनइंटरप्टेड कितले बिझी असच्याली कितले स्केड्यूल असतली देवा विसर्जनच त्याच तर आमगे टेस्टच न्हय त्याच इम्पॉर्टंट असं तर हे मस्त इम्पॉर्टंट असं कसला भक्ती करता आता भक्ती प्रॅक्टिकल असवे ताजे वेळेर आम्ही डिस्कस करतात आता भक्ती प्रॅक्टिकल असं
कितले लोकांक दिसता कलियुगान तू भक्ती कोण येतोय बाकी लोकांनी हात वैर केले तांकां दिसतं प्रॅक्टिकल ना हा अशी नव्हे कशी कोणाक कसं हा भक्ती एक मार्ग असते एक प्रोसेस असते एक प्रोसेस मेली तक कसले कार्य गोरका आता एक एक चल्ला क्रिकेटर जाव का म्हणून आता त्या क्रिकेटर जाव का म्हणता अशी गडकड बसल्यार क्रिकेटर जातलो तो ताणे एक लायक कोच दवर का रोज प्रॅक्टिस कर का सकाळ 4 घंटल्या 5 घंटल्या उठवून वचू का सकड तागेल्या किटस का बट ताण प्रॅक्टिस कोर नो स्कोर कोर का मागीर विंग टोर्नामेंटान तू ताण सिलेक्ट जाऊ का कोण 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 एक दिवस तो सक्सेसफुल जाता एक साधारण स्पोर्ट तू इतले कष्ट आसा आमी आतां देवा प्राप्त करचे उलयत आसा ते इतले इजी आसा साक्षात कृष्णाक आमी प्राप्त करचे विचार करता आसा ती ते इतले इजी आसा तांतू आमी एकले अशी सकाळ उठायले आणि देव मेळटलो आमकां जशी मिल्का सिंग आसा तांणी 100 मीटर की 200 मीटर रेसान तू कसं की ऑलिंपिका जिंकली ती ते 100 मीटर रेस जिंकच्या खातीर तांणी सांजपण 2 कोच दवरलेले तर आमकां हांगा तुकून गोलोक वृंदावनाक जो वैकुंठा वच्चा कितले डिस्टन्स आसा तर आमकां कितलं मार्गदर्शन जावं का होय की नाही तर आज आम्ही डिस्कस करूया भक्ती प्रॅक्टिकल आसा की ना आता फर्स्ट प्रश्न तुमके हे की आमचे गेल्यान तू तर आम्ही सगळे मस्ती पाय आसा ती आम्ही देवस्थाना वता ती आम्ही काशी मठा वता ती गोकर्ण मठा वता ती देवस्थाना भजनांनी म्हणतात तर तुम्ही तुमगे जे फ्रेंड्स रिलेटिव्हसाक तुम्ही तुम्ही देवस्थाना आपयता ती त्यांनी तुमकां तांणी कसकसल रिजन दिता ती आमकां देवस्थाना येवचें जायना आमकां असं म्हणटा ताका आमकां भक्तीन तू इंटरेस्ट ना म्हणून कसकसल तांणी एक्सक्यूज दिता ती म्हणून सांगेत हात वयर कर कळ्ळें क्वेश्चन हा नॅचरल एक्झाम आसा हे आसा ते आसा तशी खंयची पॉइंट्स हांव नोट केला आमी मदीं पळया वाय आय कॅनॉट डू म्हणून फर्स्ट आय हॅव नो टाइम कितले लोकांक दिसता म्हगेला टाइम ना कितले लोकांनी आयकला अशी टाइम ना रे मस्ती बिझी रे सांग मस्ती बिझी लोड एग्जाम ऑफिस नेक्स्ट स्पिरिचुअलिटी इज मेंट फॉर ओल्ड पीपल क्योंकि अभी तो मैं तुम्ही म्हणला हांव म्हणी लोकांक दिसता आत्ता भक्ती नाही करचे जेन दोळ्यात दिसना जेन चंपूच्या जायना कान ऐकपणा तेन देवा लागी वच्चा तर मस्ती लोकांक दिसता अरे आता तर अभी तो टाइम है एंजॉय करने का तो देवस्थानांनी अंतू मस्ती पंता लास्ट टाइम हांव जीएसपी सभान तू लेक्चर दिलेले मस्ती लोक तुम्ही आयलेली तर मस्ती लोकांक म्हाका प्रश्न आशिल्ले प्रभुजी तुम्ही लायक लेक्चर दिले आमगेल युथ लोकांक सांगया ती आमगेल चेडूआ सांगया ती हांव म्हणलें जेन्ना तुम्ही सिन्सियरली प्रॅक्टिस करता ती तुमकां पळोवन तुमगेल चेडू हे करतात सांजपण दोन तुम्ही जर तुमगेल जिवनाक प्रायोरिटी दिनी तर तुम्ही तुमगेल चेडू हे दिनात आणि तुम्ही तांकां ट्रेन करता जशी तुमगेल चेडाक तुमकां स्पोर्ट्सान तू किंवा एज्युकेशनान तू कसले एक्सेल करता कशी तुम्ही प्रायोरिटी दिता ती अरे आता आयआयटी तू एंट्रन्स करता 10th स्टँडर्ड तू ताका हे कोचिंग घालतात आता नीट एग्जाम दिवच्या खातीर कितली 2 वर्सां फुडें जावन सुकड सूर आसता आणि मस्ती बांधता मा डॉक्टर जावचे आसता तांकां जावचे जायना तांणी चेडा सांगता ती पळय तुका डॉक्टर जावं कळवाय पळय तर हे माल जे सपन आसा ते साकार करचे तांणी चेडाक सांजपण दोन ते करतात तशींची आमी सांजपण जर भक्ती भावाक आणि भक्ती मार्गाक ते प्रायोरिटी दिल्यान मात्र येतात नेक्स्ट इट इज अ सीरियस बिझनेस भक्ती में मस्ती सीरियस आसा या करच्या ना तशी करच्या ना याशी करच्या ना तर आमकां भारी मस्ती पसता हे दिसता मागीर आय डोंट नो संस्कृत मस्ती पंत लोकांक दिसता भक्ती में कसले संस्कृत येवका आमकां खंय येता मेज्यान जायना
मागीर स्पिरिच्युअलिटी इज वे प्रॅक्टिस बाय व्हेरी फ्यू पीपल. आयच्या जगान तू सकळ जनाक मस्ती करचे, एन्जॉय करचे, भारी लायक भक्ती करचे, मस्ती उणे. आमगे लॉजिक कसं असता, इतलो लोक असत ती आम्ही मेजॉरिटी फॉलो करतात, मायनॉरिटी कशाला फॉलो करतात तशीच. नेक्स्ट, आय एम इंटरेस्टेड इन मेकिंग मनी. मग लक्ष्मी तू इंटरेस्ट अस नारायण आणतो ना, आमक दुड्डू जाव का बाकी आणतो ना. मागीर नेक्स्ट, आय डोंट वॉन्ट टू बिकम साधू. मस्ती पंता लोक देवस्थानाक गेला ती आणि विशेष करून यंग लोक देवस्थानाक येतात, तांकां वता की हो चढ गेल्ली हवे स्वाम जाता, हवे साधू जाता. तर हे सगळं मिसकन्सेप्शन असं. आणि मस्तीपंत लोकांना दिसता अरे हांव लायक भक्ती करता, हांव स्पिरिच्युअलिटी फॉलो करता असं. मस्तीपंत लोकांक आम्ही जप करता सांगतात ते म्हणतात अरे आम्ही करता, आमगे चालू असता. किती लोक नाही केला ते अशी उलयतात जशी 24 घंटा देवाला नाव घेतात, आमगे चालू असतं रे देवा. लास्ट, आय जस्ट वॉन्ट टू बी अ गुड पर्सन. लोक म्हणतात या भक्ती वक्ती इतली इम्पॉर्टंट ना, अच्छा करो, अच्छे कर्म करो अशी म्हणतात. तर आता आम्ही पळूया ऍक्च्युअल हाचे डेफिनेशन जो हाचे डिटेल आणतो आम्ही इंट्रोस्पेक्ट करूया की बदल प्रॅक्टिकल की ना. ओके. आणि लास्ट असेल स्पिरिच्युअलिटी इज व्हेरी कन्फ्युजिंग. आता फर्स्ट, नो टाइम. किती लोकांना दिसता म्हणजे 24 घंटा तुम्हाला देवाला किती टाइम काढचा का जायना कोणाच हांगा हा काढचा का जायना. किती लोक दिसता काढच्या जाता. प्रभूजी प्लीज नोट. सगळा नाट वैर केला, सगळा नाट वैर केला. आता प्रभूजी म्हणता ना म्हणजे जायना, कळलं. तर आमगे लाईफ आन तू प्रायोरिटी असल्याला आम्ही ताका टाइम दितात. आज तुमगेल खातीर हे इम्पॉर्टंट आशिल्लें पूण तुम्ही तुमगेल बाकी कार्य सोड तुम्ही हांगा आयलीत, हय की ना. मेगेल खातीर प्रायोरिटी आशिल्ली म्हूण हांव मेगेल बाकी प्रोग्राम्स मॅनेज करून हांव हांगा आयलो. तशीच आमगे लाईफान तू प्रायोरिटी असला मात्र आम्ही हे करतात. नो टाइम, कळलं. तर हांगा सिनेमा वचाक, मॅच पळोवच्याक, मस्ती सगळं करच्याक आमगेलो मस्ती टाइम आस. जेन देवाय टाइम येता आम्ही म्हणटा दिना. प्लीज तुम्ही प्लीज टाइम काढया ती देवाला नाव घ्या. ती न्यूज पेपर वाचूच्याक, न्यूज पेपर वाचूच्याक 40-50 पेज न्यूज पेपर लोक वाचूचे टाइम असतात. आम्ही म्हणतात गीता 5 मिनिट वाचया ती कळना, टाइम ना. आणि न्यूज पेपर आम्ही कसं वाचता ती 80 to 90% नेगेटिव्ह न्यूज. बामणा बायले मारले, मायले मामणा मारले, चेल्ले नाम्मा मारले, या बँक कोलॅप झाले, हांग बिल्डिंग पडले, पावसान तू हे झाले. पण नेगेटिव्ह तू मनुष्य भय करता आणि पॉझिटिव्ह मस्ती म्हूण आसा. तर आम्ही टाइम काढका जितके प्रायोरिटी दिया ती प्लीज तुमगे लाईफ आणतो की म्हाका देवा खातीर कसले करता. देव आमकां सकाळ दिता असं, म्हाका देवा कसले दिवं का हांव मागीर टाइम दिता. नेक्स्ट, इट इज मेंट फॉर ओल्ड पीपल. किती लोकांना दिसता भक्ती मानतेल्या लोकां खातीर मात्र. किती लोकांना दिसता हा किती लोकांना दिसता भक्ती सान पण दोन करता. किती मेळ्ळी फर्स्ट स्टेप इज फॉर ट्रेनिंग मेळ्ळी. सानपण दोन आमकां जे शिकयले आसता आमकां उडगास आसता म्हणून स्कुलान तू ज्युनियर केजी, ज्युनियर केजी, फर्स्ट स्टँडर्ड सानपणे घालता ती 50 मागीर स्कुलाक घालना ती बदल न्हय. 50 मागीर अगूर अगूर आमगेली इंटेलिजन्स होऊन जाता, स्मरण शक्ती होऊन जाता, ग्रास्पिंग पॉवर होऊन जाता. म्हणून ट्रेनिंग करचें. आणि सानपणा जे तुम्ही शिकले तुमगेला आनीक मस्ती टाइम प्रॅक्टिस करचे. पण तुमगेला अर्ध जीवन जल मागीर आता तुम्ही नवीन कसले टॉपिक करच्याक तुमगेला कितले टाइम आसा तुमकां वतना. आणि सगळ्यान व्हड इम्पॉर्टंट पॉइंट मेळ्ळी
ओल्ड एज और ओल्ड हो मनीस मानता ताचे डेफिनेशन कसं जालें? कोण मनीस मानता ताचे डेफिनेशन कसं जालें? कोणाक कोणाक वाईट केस असतो मानता रोय आजकाल 20 वर्षाक मनशाक वाईट केस येता. कोणाक कन्नडक असतो मानता रोय आजकाल सन चेडू कन्नडक असतो. शास्त्र कसं म्हणतो गो तसं आहे. ओल्ड एज ऑफ डेफिनेशन कसं गो तसं आहे. प्रॉक्सिमिटी टू डेथ. कोण मृत्यूचे एकदम निकट असं तो मानता असं. आता कोणाक तसं आमगे मृत्यू केन्ना येता त्या डेफिनेशन सकड ओल्ड असं. म्हणून शास्त्र कसं म्हणता, प्रल्हाद महाराज म्हणता, कौमारम आचरित प्रज्ञो धर्मान भागवतामिहा दुर्लभम मानुषम जन्म. तर देव म्हणता, प्रल्हाद महाराज म्हणता, म्हणून आम्ही स्थान ना भक्ती करू का, देवाला नाव घेऊ का. हे इम्पॉर्टंट असं. थर्ड आमकां दिसता आम्ही भक्ती केली आम्ही आमगे बाकी सगळं एन्जॉयमेंट बंद जाता. फर्स्ट ऑफ ऑल आम्ही जे एन्जॉयमेंट करतात पळय, गीत कसं म्हणता, आम्ही कसले कार्य केलेलं आमकां कर्म लागतं. आता तुम्ही एन्जॉय करता असं ती फ्युचर आता तुमका ते भोगका पडतं. आता तुम्ही सिगरेट स्मोक केलेली तुमका भारी कूल दिसता, भारी लायक झाले, हो स्मोक करतस, हो स्मोक करतस. 2, 5, 6 वर्सां मागीर जेन्ना तुमका कॅन्सर जाता देन ताजे रिएक्शन येता. तशीची भक्ती मार्ग कसले सकड सोडचे नाही. जे आम्ही करत असताना तू देवा जोडचे. आमगे इस्कॉनाचे फाउंडर प्रभुपादान म्हणशिले, भक्ती मीन्स डोंट गिव अप एव्हरीथिंग, जस्ट ऍड एव्हरीथिंग टू कृष्ण. प्रभुपादान एक्झाम्पल दिवचे जशी एक तुमका कोणी चेक दिले तू 10 झिरो घालली त्याची काही व्हॅल्यू असो व्हॅल्यू असो. बट त्या 10 झिरो मुखार कोणी 1 घालली, एव्हरी झिरो इज अ व्हॅल्यू. तशीची आम्ही जगात मस्ती कार्य करता ती, बट जेडो त्या कृष्ण ना त्याची काही व्हॅल्यू ना. आणि इस्कॉनान तू आणि आमगे भक्ती मार्गान तू आम्ही ज्या वेळ करता ती आम्ही देवा अर्पण करतात. आता तुमका लाईक जेवण खावचे असं देवा भोग लावत तुम्ही खाई. तुमका भोवच्या वच्चे असं तीर्थयात्रा वच्चे ती तुमका आणि कसले करचे असं लाईक ड्रेस घालचे असं कसले करा ती. बट ज्या आम्ही करता ती आम्ही देवा अर्पण करता. कृष्ण गीते म्हणता, यत करोशी यद अश्नासी यद जोशी ददासी. जे आम्ही करता ती ते देवा अर्पण करता. मागीर नेक्स्ट पॉइंट असं, ह्युमन लाईफ रिस्पॉन्सिबिलिटी असं म्हणून आम्ही देवाक सेव करता. आणि जेन्ना आम्ही देवा सेव करतात पळय तेन्ना आम्ही आनंदित जातात. एक्झाम्पल तो एक कार तो एक ड्रायव्हर असता. जेन्ना तो कार ड्रायव्हर ड्रायव्हिंग सीट असता आणि मागशी मालक बेसता. मालक म्हणता मग एसी लाय. आता जेन्ना एसी ऑन केलाली मालक ड्रायव्हरा सांगतो पळय, एसी मेगेल खातीर तू गेल खातीर ना, तू स्वेटर घाली, तू त्या एसी एन्जॉय करचो जायना तशी जातवय. ऑटोमॅटिकली कार चालू केलाली तकवे एसी मेळटा. तशीची आम्ही देवाला सेव केलाली आमकां सकड मेळटा. मस्तीपंत लोकांक दिसता म्हाका संस्कृती ना ताजेन मस्तीपंत आमकां दिसता म्हाका भक्ती करना. बट देवान खंयच्याय श्लोकान तू सांगनी संस्कृतम ही जानामी, कृष्णान सांगनी. मस्ती इम्पॉर्टंट. देव कसं म्हणता भक्ती असा आणि तुमकां ताजे अर्थ कळलाली मस्ती इम्पॉर्टंट. आमगेले जीएस बिंटू आम्ही मस्ती भजन म्हणतात, कन्नडा भजन म्हणतात, पुरंदरदासा भजन म्हणतात, तुकाराम महाराजांचं भजन म्हणतात, अभंग म्हणतात. पण ते भजन म्हणलेलं भारी लायक त्याचे अर्थ मस्ती इम्पॉर्टंट. ते अर्थावर मेडिटेट कोरका आणि हगूर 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 आम्ही त्या अर्थाक आमगे जीवनात तशीच. नेक्स्ट पॉइंट, मस्ती लोक म्हणतात की भक्तीन तू कोणी इंटरेस्टेड ना, मस्ती ऊन लोक करतात. आमकां ताची इम्पॉर्टन्स गोत नसलाली आम्ही ताका सिरियसली घेतात. आज तुम्ही बळयलाली मस्ती लोक भायर फास्ट फूड खातात, हेल्थाची केअर घेणार आणि हे सगळं खाल्ले निमित्त मस्ती लोकांक फॅटी लिव्हर आणि मस्ती सगळे डिझीजेस जातात. तर मेजॉरिटी लोक त्या करतात म्हणून आम्ही त्या करका म्हणना.
आम्ही हेल्दी डायट फिटनेस एक्सरसाइज वॉकिंग करचे तर आयची जगान तू कसं झालंय मस्ती उण लोक रेग्युलेटेड लाईफ जगतात ती आणि मेजॉरिटी लोक इरेग्युलेटेड लाईफस्टाईल जगतात म्हणून लोकांक इतले सकट डिसीज आता तुम्ही कसं चूज करताली ती रेग्युलेटेड और इरेग्युलेटेड तशीची तुमका जर भक्ती एडवांटेज कळली तुम्ही भक्ती चूज करता जशी क्रिकेटान तू कितले की लोक आसा ती आणि ट्राय करतात क्रिकेटर जावच्या बट सगळ्यांक गोट तसं इंडिया क्रिकेट टीमाकडे इकर लोक मांडत खेळतात तर त्या इकर लोकांक तरी लाखो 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 लोक प्रॅक्टिस करतात कित्याक तांगो तसं की एक पण सिलेक्ट झाली म्हणजे फ्युचर ब्राईट असं तशी जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो IIT असो IIM असो UPS असो तशी तर हे मस्ती पण आमगेल मेंटॅलिटी जी असता शीप मेंटॅलिटी असता आम्ही अशी करतात ना आम्ही अशी करू पण गीते तू कृष्ण कसं म्हणता आम्ही जे कार्य करतात पण त्याचे आमकां रिॲक्शन मिळतं म्हणून आम्ही चिकी विचार कोण करता ओके नेक्स्ट प्रभुपादान एक्झाम्पल दिवचे शिले की नॉर्मल मार्केटात तू मस्ती गर्दी असते की डायमंड मार्केटात तू मस्ती गर्दी असता हा नॉर्मल मार्केट कित्या तुमका 10 रुपया का 20 रुपया का 50 रुपया 100 रुपया भाजी जाऊ कसं मिळतं पण डायमंडान तू मस्ती महाराज असतो इफ यू नीड डायमंड प्रभुजी इज हियर प्रभुजी some discount प्रभुजी can give कित्याक की डायमंड कोण आताचे व्हॅल्यू गोत असं आणि कोण अफोर्ड करता जाता तोच असता तशींची तुमका जर भक्ती एक रत्न म्हणजे जर तुमका कळता की इतले रॅर असं आमगेले एक ग्रंथ असं भक्ती रसामृत सिंधू पण तो अशी म्हणला की भक्ती इतले रॅर असं की कृष्ण म्हणता की एक पण मेगेल भक्तान भक्ती केली I am purchased by the love of my devotees. मैं देव तागे भक्ता खातीर कसले करच्याक रेडी आसा ताजे एग्जांपल तुम्ही पळया ती गीतेचे फ्रंट पेजान तो अर्जुन आसा अर्जुन रथा वयर बसला आणि सारथी कोण कृष्ण आणि त्या टायमा कुरुक्षेत्रांत जो सारथी असता कुरुक्षेत्रात इतलं सगळं आवाजान तू मस्तीक पण ते कळना लेफ्ट वचका की राईट वचका तर त्यांनी कसं करतात लेफ्ट वचका तर लेफ्ट खांद्यारी लात मारतात राईट वचका तर राईट लात मारतात कृष्ण तागेल भक्ता खातीर लात गावच्या रेडी झाला दॅट इज द ब्युटी अँड द ग्रेटनेस ऑफ भक्ती आणि कृष्ण जे आसा पळय तागेल नाव भक्त वत्सल तागेल भक्ता खातीर कसले करचो जाता म्हणून प्लीज थिंक अबाउट दिस आणि मस्तीपंत लोकांक दिसता आमकां खाली दुड्डू कमोवंक पण ह्या जगान तू जेन्ना कोणा लागीं दुड्डू आसा इतलो परिश्रम केलो मागीर तांकां सुख आसा ऍपल कंपनीचो फाउंडर आसा स्टीव जॉब्स ताणें म्हणला हॅपीनेस कांट बी बॉट आमी मॉलां वता ती मॉलां वतात आमी फोन घेतात ती आयटम्स घेतात ती थंय बरयतात तुवें 1 किलो सुख 1 किलो शांती फ्री खंयचे वस्तू केला ताजे वाटू आमकां ताजे हॅपीनेस गॅरंटी आसवाय तेना हे मस्ती इम्पॉर्टंट एस्पेक्ट आसा आणि मस्तीपंत लोकांक दिसता हांव चड हे केलाली हांव साधू जाता जाल्यार एक्चुअल साधू म्हळ्यार कसं जालें इट इज नॉट द ड्रेस इट इज द डिवाइन क्वालिटीज देवा प्रती भक्ती प्राप्त नम्रता शास्त्रांत श्लोक आसा तितिक्षवा कारुणिका सुहृद सर्वदेहिनां अजात शत्रवा शांता साधवा साधुभूषण साधू जे आभूषण कसं असं जशी आम्ही वाळलेक्यांनी आभूषण घालतात ती हार घालतात ती मणी घालतात ती तशींची साधू किंवा एक भक्ताला आभूषण कसं जाय तागेली क्वालिटी ऑफ टॉलरन्स ह्युमिलिटी हे सगळं तर आमगे जीवनांत त्या क्वालिटी आम्ही कल्टिवेट करता आणि गीतान तू मस्तीपंत दिसता आम्ही गीता आणि हरे कृष्ण आले प्रवचन ऐकलाली आमकां घर सोडका आमकां हे सोडका ना आमगेल म्हणजे 0.11% लोक वयना 99% आमगेल इस्कॉन आणि तू हांगेल म्हणजे लोक आसात तांगेल फॅमिली आसा तांगेल बिझनेस आसा तांगेल चेडू आसा ती
आणि आम्ही सेल्फलेसली एक इन्स्टिट्यूशन सांभाळच्या खातीर आम्ही एक सेव करतो. आणि इस्कॉनाचे सोडा ती गीता फर्स्ट स्टुडंट अर्जुन आशिल्लो, ताका सोडचे आशिल्ले. तो म्हणटा हांव युद्ध करना. कृष्ण म्हणटा तुगे कर्तव्य करता. युधिष्ठिर महाराज, परीक्षित महाराज हांणी पूर्ण भारताचे राज्य सांभाळता लोक, त्यांनी तांगे कर्तव्य केले आणि देवाला भक्ती बी केली. तशीची हे ती पण ते लोकांक दिसता की प्रॅक्टिस करतस. हांव ऑलरेडी देवस्थाना वता, हांव हें करता, हांव तें करता. मोस्ट इम्पॉर्टंट आमी कसं करता, आमी इव्हॅल्युएट करता की हांव जे करतस तागेन ताचे मागीर भक्ती ग्रो जातस, म्हाका देवाल प्रती प्रीती डेव्हलप जातस, म्हाका लोकाल प्रती सेवा भाव डेव्हलप जातस. मस्ती पंत आमकां दिसता हांव देवा आसतना गेल्लाली मगेल रिलेशन खाली देवा वटू आणि मगेल वटू. बट इस्कॉन आम्ही आयल म्हणल्यार आमकां कसं कळलें की देवाल आणि मेगेल मध्ये मस्ती भक्त असत. आणि जेन्ना आम्ही भक्ताल सेव करता ती तेन्ना देव प्रसन्न जाता. हे इम्पॉर्टंट असतं. आणि लास्ट लोकांक दिसता आय जस्ट वॉन्ट टू बी अ गुड पर्सन. जे कोणाल दोळ्यान तू सोसायटी दाखोवका हांव मस्ती लायक आसा, सोशल मिडियान तू पोस्ट करता आजकाल हांव 1000 लोक खावेले आणि फोटो काढता ती भारी लायक. बट आम्ही कोणाक इम्प्रेस करता, जगाक, तुमगे फ्रेंड्साक, तुमगे नेबर्सांक देवा इम्प्रेस करता. देवा इम्प्रेस करच्याक ताका वत असतो तुमकां पळयत आसा. ताजे खातीर देवाक सेव करचे हे इम्पॉर्टंट आसा. आणि लास्ट सगळ्यांत व्हड सगळ्यांक दिसते भक्ती मस्ती कन्फ्युजिंग असतं. हो मनीस कसं सांगता, आनी एक संस्था कसं सांगता, आनी एक संस्था कसं सांगता. म्हणून मोस्ट इम्पॉर्टंट कसं असं आम्ही एक ऑथराइज्ड चॅनल थ्रू वचका. आता एक व्यक्ती डॉक्टर जाऊ का, इंटरनेटर सकळ बुक्स अवेलेबल असतात, त्या बुक वाचून तो डॉक्टर जातोय ताका नॉलेज असच्या पुरो. बट ताण कोणाक ट्रीटमेंट करचे जायना. ताका एक ऑथराइज्ड इन्स्टिट्यूशनान तू एडमिशन घेवका, कोर्स करका, प्रॅक्टिस केलं मागीर मात्र ताणें डॉक्टर जावे. तशींची शास्त्रांत विंगड विंगड संप्रदाय आसा. तशींची 4 वैष्णव संप्रदाय आसा. ब्रह्म संप्रदाय, श्री संप्रदाय, कुमार संप्रदाय, रुद्र संप्रदाय. आम्ही काशी मठाचे आम्ही ब्रह्म मध्व संप्रदायात येता ती मध्वाचार्यांत. तशीची इस्कॉन ब्रह्म मध्व गौडीय संप्रदायांत येता. आणि ते ज्ञान कृष्णान ब्रह्मा दिलेले, ब्रह्मान त्या ज्ञान तागेले शिष्या दिले, नारदा दिलेले, नारदान व्यास रघुपती दिलेले, व्यास रघुपतीन तागेले शिष्य दिले. तशी करता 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 आमगेले परंपरांत वयले. म्हणून ते सेम नॉलेज आम्ही दितस त्याची मस्ती व्हॅल्यूज. म्हणून टू कन्क्लूड आज आम्ही डिस्कस केले भक्ती इम्पॉर्टंट असतोय. आणि भक्ती इम्पॉर्टंट असलाली भक्ती प्रॅक्टिकल असतोय. आणि प्रॅक्टिकल असलाली कसकसल पॉइंट असं ते आम्ही इंट्रोस्पेक्ट करता. आणि तज्वेर आज आम्ही हांगा डिस्कस केले. सो वन्स अगेन थँक्यू व्हेरी मच फॉर युअर व्हॅल्युएबल टाइम. आणि टॉपिक कन्फ्युजिंग असलाली आम्ही रिसर्च करता. मस्ती पण तसं आसतना किती लोक मॅथ्स डिफिकल्ट आशिल्ले कोणाक ना मॅथ्स डिफिकल्ट आशिल्ले म्हणून तुम्ही सोड दिलोय. तुम्ही कसं केलंय, तुमच्या फ्रेंडाला शिकले, अम्माला शिकले, अण्णाला शिकले, 2 क्लास लायले. तशींची भक्ती कन्फ्युजिंग असलाली फर्स्ट राईट सोर्स वचका. आणि 2-3 लोकांनी निमगिलाली कळलाली टाइम दिलाली सकड जाता. तशींची भक्ती मस्ती सिंपल असं. म्हणून तुमकां रिक्वेस्ट असं तुमगे बिझी शेड्यूल तू देवा खातीर टाइम दिया ती. तुम्ही जे तुमगे कार्य करतस ती भजन करतस ती सकड करतस ते कंटिन्यू करा ती. हांगा आमगेले विक्रम भट प्रभू आसा ती तांणी तुमकां लायक गायड करतात. तांगेले एवरी संडे प्रोग्राम जाता. हांगा भागवत कोराण कोंकणीचे ऑनलाईन ग्रुप आसा. तुमकां कशी जमता प्लीज तुम्ही सिरियसली घेयात आणि तुमगे लाईफान तू ते डेव्हलप करात. ओके, थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. मस्त मस्त धन्यवाद तुम्ही इतले टाइम दिलेले. हरे कृष्ण. Yeah, you can
प्रभुजी आता वाडा पास होता सांग डायरेक्टली बघून त्याला एक 5-10 मिनिट्स सर कोणाला मनान तू कसं एक विचार असं एक दोन त्यांचे पॉइंट वर तुमगेल कसं नाही तुम्ही शेअर करू काय आई जाऊन तुमगेल प्रॅक्टिकल लाईफ कसं नाही एक अडचण येतात कसं की कन्फ्युजन असतं एक दोन क्विक क्वेश्चन करू She goes to school. Also attend regularly in this school. Question is about internet. इतका तर त्या इंटरनेट आणि आजच्या फोनाचे मस्त भारी इंटरनेट. So त्या कशी काढते आणि भक्ती कशी शी इज अ व्हेरी गुड चाइल्ड. भक्ती कशी कोणा मागच्या ऐकपणी त्यांनी सांगितलं की सोशल मीडिया वेरी मच टाइम स्पेंड करतात आय थिंक चेडू आका ते पुराच्या नाल कते चेडू आकिना चेड मालगडे व्हाट्सएप वर सो मे बी सो आय थिंक सोशल मीडिया इज अ बिग प्रॉब्लेम प्रभुजी व्हाट वुड यू हैव I see. माग दिसतं तुम्ही क्वेश्चन मेगेल करता नेमकी जशी यांनी सांगलेलं आहे the problem is for everybody but you're telling about your daughter but it is everybody so don't worry we are all with you त्याची पळय फाउंडेशन एक जेडोटाय तुमका सिरियसनेस मेळटा तेना हुरगुर या करतात आता सकळ चेडवांक खेळचा आवडता बरोबर असं सांग पण खेळच्या जो आजकाल फिजिकल खेळणार व्हिडिओ गेम खेळतात बट जे एक्झाम असता त्यांना गोत असं की बाबा आता वाजू का एक्झाम जाल मागीर कितले खेळचेच खेळत कित्याक तुमका ताजी प्रायोरिटी गोत असं ताजी सिन्सियरिटी गोत असं तशीची लायफान तू जेन्ना आना म्हाका ताजी प्रायोरिटी कळटा आणि ते तांणी प्रितीन चेडवां समजयता ती आणि हगूर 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 टाइम येता चेडवां तांकां कळटालें तर त्या प्रायोरिटीन तू हगूर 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 तो ते उण करता सो इट इज ऑल अबाउट how you tell and how you communicate आणि हगूर हगूर त्या प्रायोरिटी डेव्हलपमेंट जाल्लेले हे जाता तर डिफिकल्ट असं जाल्यार आमी कितले ताजेवन दूर रावले टाइम काडले ते इम्पॉर्टंट असं ओके हरे कृष्ण कोणा आणि ऑनलाइन you can ask the question. Hare Krishna, Swamiji. Question post-COVID, in corporate life, especially, things have changed. My competition has increased a lot. Stress levels was the highest actually because people are working for 15-18 hours. Health is taking a toll, but the sakar jana kasam I market click there is no importance for people who want to have a balance between spiritual and a personal life so how does one balance it? Because if you're working for so many hours then there is very limited time that is left on hand. So if my priority is spirituality or I want to move in that path ahead, but in terms of time, even if I prioritize, the time is limited. So it's a 24 hours clock which somewhere I have to withdraw the time from. It's like a money which is not seen, it's not tangible. That's the guidance can give. सिटी लाईफ अंतू आम्ही रखता ती सिटी लाईफ अंतू सगळा युनिक चॅलेंजेस असतात
आता आयची तारीखान तू इंडियाचे वर्क कल्चर भारी वाईट असं. तुम्ही वेस्टर्न वर्ल्डान तू गेलाली 5 days वर्क असतात, तांतू 8 hours 9 hours यु नो एकदम स्ट्रिक्ट असं. इंडियान तू कसले जाता, सो दॅट इज ऑलवेज अ प्रॉब्लेम. आणि तांतू वर्क फ्रॉम होम इज ऑल डेंजरस. तुमको पाप घर करचे काम पे करो का, चल डावे पडो का, आणि केन्नाही कसले करतात. सो इट इज ऍक्च्युअली इनह्युमन working for 16-17 hours unto a deadline. In some countries, I was reading, तंतु ऑस्ट्रेलिया की काही की हांव ऐकले, एक कोणी की एम्प्लॉय आशिल्ले 9 घंटा टाइम म्हणून 8 घंटला येवचे आशिल्ले. एक दिवस झाले, 2 दिवस झाले, 1 महिना मागीर तिका HR लेटर गेले की तू इतलं वगी येत तसं फालतून कामा येऊ नका. The answer was because you come early, 2-3 लोकांक मुखार येऊन सगळं क्लीन करून ऑफिस वगी ओपन करू का, ताचे निमित्त तांगेल वर्क लाईफ इम्बॅलन्स जात तसं. इधर यू कम ऑन द टाइम, डोंट कम बिफोर टाइम. इंडियान तू कसले वगी आयलाली वारी लायक वगी वच्चा जायना. बट नाव इट्स अ इंडिव्हिज्युअल चॉईस की तुमका ऍक्च्युअली कसं करता. इफ इट इज अ शॉर्ट टाइम पळय, डेडलाईन इज डेडलाईन. डेडलाईन में कसं असता 1 दिवस 2 दिवस. जशी आता आमगेले गणपती फेस्टिवल असतात 5 दिवसा आम्ही मस्ती स्ट्रेच करतात. आता फुल लाईफ तुम्ही स्ट्रेच करता तत्व आहे. then you have to take a decision. What is good for my mental health? What is priority for your spiritual life? I know many devotees, they have switched jobs, they have switched businesses because they have convinced कि बाबा मिगेल जीवन अंत मक ये करचस. I know many of my friends who are working in Seattle, Microsoft, and many of the tech companies, but they have understood that I cannot live this life. At some point of time, they have decided, okay, let me shift career or change. So if it is a prolonged thing, and still if you are thinking Rashina, Tashina, so you think about it. But at some point of time, at least in India, we should have, proper time management, especially for working thing. And you should have for your own. की कंपनीज त्यांनी हॉलिडेज दितात, त्यांनी फ्री तुमका हांग थंय वच्चा हे दितात, सो दॅट मेंटली यू आर हॅव्हिंग थिंग. The worst part about any corporate today is they will have a mental awareness program happening every alternate day. म्हणजे कोणीतरी येऊन स्पीक उलयता मेंटल अवेअरनेस, बट इट इज नॉट इम्बाइब्ड इन प्रॅक्टिस. म्हणजे ओन्ली उलयताची आणि तातूंत तुमची जॉईन जावपाची, ते 5 मिनिट डोळ बंद करून बसायची, ध्यान करायची, ते 5 मिनिटात ध्यान वयर होता. व्हॉट टू डू, मेरा भारत महान. आजकाल कसं असतं, रूल्स असतात, लेबर लॉ असतात, मग त्यांनी करतात ती. बट ऍट दी एंड एव्हरीथिंग बॉइल्स डाऊन टू देअर बॅलन्स शीट. तांका प्रॉफिट जाव का, तांका ग्रोथ जाव का, तांका हे जाव का, ताची खातीर they don't value many things. But what to do? But that's what I'm saying. You have to take a decision, and it should not be an immediate decision. Well planned decision. And the best part is masti sagad amge iskon and the devotees hoti. Many of them are working in corporates for many years. Many of them are in a very big post, vice president, president, board of directors. You can take guidance from many of them. Yeah, we have many people whom we can put in touch. Okay, maybe one last question or something. For a person who is not a ISKCON devotee, what are the starting steps or stages that we need to follow? I actually spoke to Radhaka, so Radhaka told me I should ask you this. What all things as a starting point? So आज स्टार्टिंग पॉइंट झालंय. आज आमगे फर्स्ट स्टेप अशी की भक्ती गरजेच अस की ना, and everybody unanimously said us. आणि भक्ती टाइम देऊ का की ना, सगळ्यांनी म्हणले येस. भक्ती टाइम दितात कसं प्रॉब्लेम आहे तर सगळं सांगला. तुमका दिसतं मी गेला टाइम ना, तुमका दिसते इम्पॉर्टंट ना, सगळं आम्ही सांगला. आता तुमगेले डिझायर तुम्ही कितले ताक सिरियसली घेतात, आणि ताजी मग फर्स्ट स्टेप इज you should have a mentor, you should have a guide, and we are happy that आमगेले विक्रम प्रभू every Sunday आणि प्रोग्राम करतात. तुम्ही ते प्रोग्राम जॉईन जायात.
आणि आमगेली इस्कॉनात बेसिक कसं म्हणतात आमगेले फॉर्म्युला असं ABCD. ए मायली भक्ताल असोसिएशन. आज तुमके प्रोग्राम लाईक झाले, तुमक दिसता भारी लाईक झाले. आता 1 वर्ष मागे येऊया आणि त्या 1 वर्षांत तो आम्ही मस्ती सकट कार्य करतो विसरतात. नो, रेग्युलर असोसिएशन असं का, रेग्युलर संघ असं का. तर या जे सत्संग असं तुम्ही ऑनलाईन रेग्युलर येयात, रेग्युलर ऐका ती तुम्ही प्रायोरिटी द्या की वन्स अ वीक और वन्स इन 15 days वी विल डू दिस प्रोग्राम. तर जे मागीर नेक्स्ट कसं नेक्स्ट बी मायली बुक्स. तुमका टाइम मिळाल 5 मिनिट 10 मिनिट तुम्ही भगवद्गीता अशी आमगेले मस्ती सुख बुक्स असते ते बुक्स स्टार्ट करते. फिलॉसॉफी तुमका होत असं. आता भक्ती कोरच्या कसा लागता जी कधी मस्ती फिलॉसॉफी असं. कृष्णान कसं सांगला, अर्जुनान कसं सांगला, आणि गीत कसं म्हणता, भागवत कसं म्हणता, पुराणांत वेगवेगळ्या स्टोरी तू कसं म्हणता, म्हणून तो फिलॉसॉफी जाऊ का. आणि सी मोस्ट इम्पॉर्टंट चॅन्टिंग. पण आम्ही भजन करता ती प्रोग्राम करता ती सकड असं जे एक अशी मार्ग असं त्याचे डायरेक्ट आम्ही कृष्णा उठू कनेक्ट जातात. आता फॉर एक्झाम्पल म्हाका विश्वंभर प्रभू कनेक्ट करका सिंपल वय कसले फोन कर येतं, नंबर डायल केले डायरेक्ट तांकां फोन केले. तशीची कृष्णा उठू आमगे डायरेक्ट फोन कॉल असता. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. या मंत्राक महामंत्र म्हणला. विशेष कृपान तू कलियुगांत मस्ती आजी इम्पॉर्टन्स. आणि मोस्ट इम्पॉर्टंट मायली तुमका तारक मंत्र श्रीराम जय जय राम जो आणि खंयची मंत्र म्हणचे असते कळ्यात त्या मस्ती इम्पॉर्टंट असतं. राम मेकल तुमका रिक्वेस्ट असं आज आम्ही हांग मेळ्ळा ती आज दोन एटलिस्ट 10 मिनिट 2 माळा करूया ती 10-15 मिनिट लागतात. तुमका मेंटल पीस मेळटाले, तुमचे स्ट्रेस होऊन जाताले आणि देवा टू एक कनेक्शन प्राप्त जातात. तर हे करूया ती. आणि लास्ट डी डाएट. डाएट मेळली वेट लॉस नाही. डाएट मेळली आम्ही जे जेवता ती कितलं असून ताका देवाक अर्पण करका. देवा अर्पण करका म्हणजे भोजन सात्विक असता. सात्विक मेळली आम्ही पूजेक आणि ओनियन गार्लिक घालना ती नॉन व्हेज अर्पण करना ती. तशीच त्या भोजन देवा अर्पण करून आम्ही घेता ती ते आमगेले मन तर शुद्ध जाता, आमगेले आत्मा शुद्ध जाता. सो दिस इज द बेसिक ABCD. And for more details, contact not for diamond, but the Bhakti Rupa diamond. Okay, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram. Mast dhanyawad. Special thanks to Bhagavad Puran Konkani team, all the devotees, all the volunteers from all over Middle East and Mumbai. If Murlidhar Charan Prabhu is here and Mataji, my pranams. Hare Krishna. Srila Prabhupada ki jai. हरे कृष्ण. काढो इतले आमकां आज आई ताका इमिजिएटली वचका म्हणजे थंडीत कितला ऐकून बसत तांगे ऐकूच पडेल म्हाका ताका इमिजिएटली वाडा वचचे आसा. सो एक पण तांकां धन्यवाद करूया. तांकां प्रितीन हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे कृष्ण. एक ग्रुप फोटो घ्या. कोण बसतात नाही आमका कुठे आहे ती आव ते येतात मला आम्ही प्लीज Hare Krishna, Mataji, please come. Thank you very much. एकदम overwhelming response. माक प्रभुजी म्हणाले 20 लोक येतात. But it is very nice. Please आइए. Hare Krishna. ठीक है अच्छी साइड. थोड़ा बैठ चल. थोड़े
नो हरे कृष्ण सगळ्यांना कृष्णा म्हणा. हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे जय. तर आता प्लीज आज इथले लोक आयला ती हा जो नानिकेत चढ लोक हांगेल ऑनलाईन प्रोग्राम हे आती संडे अँड वन्स यू डू रेग्युलरली I will also try to come once in a month or once in a 2 months and we can expand this thing. And very soon I am also starting my social media channel in Konkani and other language. So that also we'll share so that we'll be connected. Okay? Hare Krishna. Thank you so much. आणि काय नाही आणि सोने
Working hours start from 11 or 12, and then go sometimes to 3. Like our exam, the best.